काय लास्ट म्हणजे 2 टॉपिक राहिलेत अजून आपले. एक एक्सपेरिमेंट आहे डेव्हिएज आणि जर्मर एक्सपेरिमेंट. घाणेरडं नाव आहे, सायंटिस्टचं नाव आहे दोन्ही, डेव्हिएज आणि जर्मर सायंटिस्ट नेम. त्यांनी एक एक्सपेरिमेंट केला. का केला एक्सपेरिमेंट? टू चेक द ड्युअलिटी ऑफ लाईट. म्हणजे काय? दोन सायंटिस्ट आहेत जे डेव्हिएज आणि जर्मर, त्यांनी एक एक्सपेरिमेंट केला आहे. ते काय म्हणले की लाईट बिहेव ॲज अ पार्टिकल ॲज वेल ॲज वेव्ह. आपल्याला माहिती आहे पार्टिकल पण बिहेव करते आणि वेव्ह पण बिहेव करते. ओके, डझंट मॅटर. मग त्यांनी काय केलं, एक्सपेरिमेंट केला आणि चेक काय केलं की लाईट ॲज अ वेव्ह वर्क होतीये का. म्हणजे ॲक्च्युली आपण म्हणा लाईट काय आहे, वेव्ह आणि पार्टिकल. आता काही एक्सपेरिमेंट पार्टिकलने प्रूव्ह झालेत आणि काही कशाने झालेत, वेव्हने झालेत. तर वेव्हने जे एक्सपेरिमेंट प्रूव्ह झाले त्यातला हा एक्सपेरिमेंट आहे की दिस एक्सपेरिमेंट कन्क्लूड दॅट की लाईट इज अ फॉर्म ऑफ वेव्ह. पार्टिकल पण आहे तो ॲक्च्युली, बट इट इज अ फॉर्म ऑफ वेव्ह. आणि हा एक्सपेरिमेंट कोणी केला, डेव्हिएज आणि जर्मर. पेपरला काही येत नाही आणि हा टॉपिक तर मी शिकवतच नाही, पण ह्या वर्षी घेतला आहे मी. आपलं काय येते म्हणजे मिनिंगलेस आहे, हे काढणार पण नाही तुम्हाला ॲक्च्युली काय येते. हा मोठा एक्सपेरिमेंट आहे खूप. आता एक्सपेरिमेंट काय बघा, मी थोडक्यात सांगतो तुम्हाला, फक्त समजून घ्या. आहे एक्सपेरिमेंट झालं आहे आपलं, समजलं नाही तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, ह्याच्यावरती काही क्वेश्चन येत नाही. काय केलं बघा, एक व्हॅक्यूम चेंबर घेतला त्यांनी आणि त्या व्हॅक्यूम चेंबरमध्ये हे काय बघा, हे एक आपलं हे सिलेंड्रिकल बॉक्स आहे, बॉक्स सिलेंड्रिकल. हे काय, निकेल क्रिस्टल, इलेक्ट्रॉन बीम, ते सांगतो काय, बॅटरी, व्होल्टेज व्ही, रेजिस्टन्स. आता हे काय, इलेक्ट्रॉन गन. आता इलेक्ट्रॉन गन काय ॲक्च्युली, तर इलेक्ट्रॉन गनमध्ये असं नाही की ती मारली की इलेक्ट्रॉन बाहेर पडतो, तसंच आहे थोडक्यात. पण तसलं नाही आपल्या पिस्तूलसारखं, गनसारखं आपलं नाही, ते बटन दाबले की गोळी बाहेर पडते, तसलं नाही येते ॲक्च्युली. तर इलेक्ट्रॉन गन काय माहिती आहे का, की इलेक्ट्रॉन गनमध्ये फिलामेंट्स आहेत. हे काय, फिलामेंट. आणि त्या फिलामेंटमधून करंट पास झाला, करंट आय, वरती बॅटरी लावली, करंट पास झाला की फिलामेंट काय होणार आहे, हिट होणार. फिलामेंट हिट झालं की ऑटोमॅटिकली ड्यू टू हिटिंग इफेक्ट आतनं इलेक्ट्रॉन बाहेर येणार. हे कुठलं इमिशन आहे, थर्मोआयोनिक इमिशन. मला आठवते का चॅप्टरचं एकदम पहिलं सांगितलं बघा मी स्टार्टिंगला, की इलेक्ट्रॉन जर मेटलमधनं बाहेर काढायचे असतात, देर आर 3 वेज. पहिलं काय सांगितलं, हिट. त्याला नाव आहे थर्मोआयोनिक इमिशन. विथ द हेल्प ऑफ हिट तुम्ही इलेक्ट्रॉन बाहेर काढू शकता. दॅट टर्म इज कॉल्ड एज थर्मोआयोनिक इमिशन. सेकंड काय म्हणलेलं मी, सेकंड इज इलेक्ट्रिक फील्ड. म्हणजे एक इलेक्ट्रिक फील्ड सेट करा आणि त्यामध्ये तुम्ही मेटल ठेवा, ऑटोमॅटिकली आफ्टर सम टाईम इलेक्ट्रॉन काय येणार आहे, बाहेर येणार आहे. आणि लास्ट काय होता, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. देर आर थ्री वेज to remove the electron from the outermost shell. First is thermionic emission, second electric field emission, and last काय, photoelectric effect. त्या इलेक्ट्रॉन गनमध्ये थर्मोआयोनिक इमिशन होणार आहे, त्या फिलामेंटमध्ये करंट पास होणार आणि करंट पास झाला की ऑटोमॅटिकली फिलामेंटमधून इलेक्ट्रॉन्स बाहेर येणार. आणि इलेक्ट्रॉन बाहेर आले की ह्या इलेक्ट्रॉन गनचं कामच आहे त्यांना पुढे ढकलायचं, ॲक्सलरेट करायचं. मग आता इलेक्ट्रॉन जर पुढे गेला तर तो इकडे पण जाईल आणि इकडे पण जाईल, कुठेही जाऊ शकतो ना तो ढकलल्यावर, पण पर्टिक्युलर डिस्टन्सपर्यंत तो स्ट्रेट जाणार आणि नंतर डायरेक्शन तो चेंज करेल. त्यामुळे मी काय केलं, एक बॉक्स ठेवला इथं, सिलेंड्रिकल बॉक्स. आणि त्या सिलेंड्रिकल बॉक्सचं काम काय, ते इलेक्ट्रॉनला पुढे घेऊन जायचं, तेवढंच काम आहे त्याचं. म्हणजे जो इलेक्ट्रॉन डिफ्लेक्ट होईल आफ्टर सम टाईम, त्याला डिफ्लेक्ट नाही करून देणार तो सिलेंड्रिकल बॉक्स. इथपर्यंत आला आहे ना, तिथनं तो पुढे ढकलणार. एकदा का गेला की ते एक निकेलचं क्रिस्टल आहे, त्या क्रिस्टलवरती तो स्ट्राईक करणार. आता निकेलच्या क्रिस्टलवरती स्ट्राईक केल्यानंतर काय होणार आहे, निकेलच्या क्रिस्टलवरती जर स्ट्राईक झाला तर तो वेगवेगळ्या डायरेक्शनमध्ये काय होणार, डिफ्रॅक्ट. एक नवीन टर्म आहे डिफ्रॅक्शन, म्हणजे बेंडिंग, टर्न करणे. म्हणजे मी गनमधून इलेक्ट्रॉन सोडणार, तो सरळ जाणार, निकेलच्या क्रिस्टलवरती पडणार आणि क्रिस्टलवरती पडला, एक नाहीत इलेक्ट्रॉन, एन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत, लाखो करोडो. मग तेवढे इलेक्ट्रॉन्स पडले क्रिस्टलवरती की ते डिफ्रॅक्ट होणार. बरं, डिफ्रॅक्ट करून काय करणार मग तुम्ही, खाली काय लावलं हे सर, हे स्केल आहे मेजरमेंट. का, अँगल. म्हणजे तुमचा इलेक्ट्रॉन स्ट्राईक झाल्यानंतर किती अँगलने डिफ्रॅक्ट झाला ते चेक कोण करणार आहे, दिस स्केल. मी काय करणार, हे मुव्हेबल स्केल आहे, हे असं टर्न करतो कंटिन्युअसली, मी असं टर्न करणार कंटिन्युअसली आणि इलेक्ट्रॉन इथं पडला की स्ट्राईक होऊन खाली येणार, पण ह्याच्यावरती धडकणार. मग ह्याच्यावरती धडकला की मी अँगल काय करणार, तो मेजर करणार. म्हणजे स्केल मी कंटिन्युअसली मूव्ह करणार आणि कंटिन्युअसली वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनसाठी वेगवेगळे अँगल्स काय करणार आहे, मी मेजर करणार आहे. आता हे खूप हाय लेवलचं एक्सपेरिमेंट आहे, तुम्हाला फील सुद्धा होणार नाही.
की ॲक्च्युली तो एक्सपेरिमेंट काय आहे, वेगळाच एक्सपेरिमेंट आहे हा डेव्हिड जर्मरचा, आणि तुम्हाला याचं कन्क्ल्युजन पण कळणार नाही ॲक्च्युली. पण आपलं जाऊ द्या, डोक्यावर आले बाबा असं असं आहे, ओके चालते, जास्त डिटेलमध्ये जाऊ नका. आता हे कळणार पण नाही, माहिती इलेक्ट्रॉन आला, मग तो स्ट्राईक होऊन खाली गेला, मग तुम्ही तो अँगल मेजर केला, आता अँगल मेजर केल्यानंतर आता एक ग्राफ काढणार आहे मी, तो ग्राफ पण तुम्हाला कळणार नाही. पण आपलं चालू द्या म्हणजे पेपरला काही येत नाही ह्याची होती क्वेश्चन, पण आपल्याला एक पुस्तकात आहे म्हणून शिकवतोय मी तुम्हाला जर्मन एक्सपेरिमेंट. आणि हा का शिकतोय आपण, टू चेक द वेव्ह नेचर ऑफ लाईट. वेव्ह नेचर की लाईट काय आहे, वेव्ह आहे, डिएलटी जाऊ दे, वेव्ह नेचर ऑफ लाईट टाकू आपण इथं, वेव्ह नेचर ऑफ लाईट. तर हा एक्सपेरिमेंट झाला, आता ह्यातनं करायचं आहे काय आपल्याला, मग झालं काय ह्यातनं सर, ह्यातून काय झालं माहिती आहे का, की जो इलेक्ट्रॉन बाहेर आला आहे आणि जो ह्याच्यावरती पडला, हा अँगल मेजर केला, तर त्यांनी एक ग्राफ प्लॉट केला, ग्राफ. तर ग्राफ माझा असा आला, असा, अजून दुसऱ्या इलेक्ट्रॉनचं केलं, असं आलं, अजून तिसऱ्या इलेक्ट्रॉनचं केलं, आणि एका पर्टिक्युलर अँगलला माझं रिडिंग किती आलं आहे माहिती आहे का, सॉरी ग्राफ कसा आला माहिती आहे का, असं आलं. ह्याला काय म्हणतो माहिती आहे का आपण, रेडियल ग्राफ. ह्याला एक नाव आहे, पुस्तकात दिलं पण नाही, रेडियल ग्राफ. आता रेडियल ग्राफ काय आहे, हे जाऊ दे, वेगळा टॉपिक आहे तो रेडियल ग्राफ, त्यामुळे म्हणलं हा एक्सपेरिमेंट घेत नाही मी, ह्या वर्षी घेतला आहे मी, जाऊ दे. आता रेडियल ग्राफ, रेडियल ग्राफ काय ॲक्च्युली म्हणजे ते प्लॉटिंग आहे, पोटेन्शियल डिफरन्स वर्सेस दिस अँगल. म्हणजे अँगलचं म्हणजे प्रत्येक इलेक्ट्रॉनचा जो अँगल आहे ना, समजा पहिला इलेक्ट्रॉन आला 10 डिग्री, दुसरा आला 20 डिग्री, मग किती डिग्रीने इलेक्ट्रॉन डिफ्लेक्ट झाला, थर्ड इलेक्ट्रॉन 30 डिग्री. मग अँगलमधला जो ग्राफ आहे ना, दॅट ग्राफ इज कॉल्ड द रेडियल अँगल. मग रेडियल अँगलनुसार मी काय केले, ग्राफ प्लॉट केला, आणि ग्राफ माझ्या अशा आलेत बघा, पहिला, दुसरा, तिसरा, एन नंबर ऑफ ग्राफ्स आले, आणि एका पर्टिक्युलर व्होल्टेजला कितीला माहिती आहे का, हो इथं. आता हा ग्राफ कसा आहे माहिती आहे ॲक्च्युली, व्होल्टेज वर्सेस आय थिंक अँगल आहे हा, व्होल्टेज वर्सेस अँगल, पुस्तकात दिले का काय माहीत नाही, जाऊ दे, हे काय विचारत नाही तेवढं, व्होल्टेज वर्सेस अँगल असेल तर एका पर्टिक्युलर व्होल्टेजला किती माहिती आहे का, 54 डिग्रीला. लक्षात ठेवा, पुस्तकात दिलं आहे बघा, 40 to 68 डिग्री पुस्तकात दिलं आहे बघा, त्या डिग्रीला मला असा ग्राफ मिळणार आहे, पुस्तकात ग्राफ दिला नाही आहे, 40 to 68 डिग्रीपर्यंत मला असा ग्राफ मिळणार आहे. मग सर ग्राफ मिळाला, प्रॉब्लेम काय, मग प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हा ग्राफ तुमचा झाला नाही आहे. एक चॅप्टर आहे वेव्ह ऑप्टिक्स, का असं वेव्ह ऑप्टिक्स, हा एक मिनटं, हे जरा अजून काढतो नीट, याला पण एक मिनिंग आहे. एक चॅप्टर आहे वेव्ह ऑप्टिक्स. वेव्ह ऑप्टिक्स इथं काय आहे ॲक्च्युली, हां एक मिनटं, 54 व्होल्टला अँगल किती आहे माहिती का, 50 डिग्री, सॉरी एक मिनटं, म्हणजे तुम्ही इथल्या पोटेन्शियल जर 54 ठरलं, इथलं पोटेन्शियल जर 54 व्होल्ट असेल, तर जो इलेक्ट्रॉन डिफ्लेक्ट झाला आहे ना, त्याची इंटेन्सिटी म्हणजे मॅक्सिमम व्हॅल्यू किती आहे, 50 डिग्री, सॉरी 54 व्होल्टला हा अँगल किती असणार आहे माझा, 50 डिग्री, हे सांगायचं मला, सॉरी चुकून झालं ते. 54 व्होल्ट जेव्हा असेल बॅटरीचं, अँगल किती असणार आहे, 50 डिग्री. म्हणजे कोणता अँगल माहिती आहे का, तो इलेक्ट्रॉनचा अँगल डिफ्लेक्ट झालेला. आणि हे काय माहिती आहे का ॲक्च्युली, हे कुठलं आहे माहिती आहे का, चॅप्टर नंबर 7 वेव्ह ऑप्टिक्स, कन्स्ट्रक्टिव्ह अँड डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. आपलं व्हायचं आहे, अजून होईल आपलं कन्स्ट्रक्टिव्ह अँड डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. तर कन्स्ट्रक्टिव्ह अँड डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स म्हणजे हा ग्राफ बघितला आपण, आठवते का, मॅक्सिमा, दिस इज कॉल्ड, सगळ्यात घाणेरडा चॅप्टर बरं का, मॅक्सिमा, फिजिक्समधला बोर चॅप्टर. मॅक्सिमा हा काय म्हणतो आपण, फर्स्ट मिनिमा, हा काय म्हणणार, फर्स्ट मिनिमा, सेकंड मिनिमा, सॉरी सेकंड मिनिमा, सेकंड मॅक्सिमा, नाही का ते ग्राफ, मॅक्सिमा मिनिमा होईल आपलं ते नंतर, मॅक्सिमा मिनिमा, मॅक्सिमा मिनिमा. म्हणजे रेडियल ग्राफ काढला मी, आणि रेडियल ग्राफनुसार मला काय कळलं की माझे कर्व सगळे असतात बघा, आणि एका पर्टिक्युलर व्होल्टेजला आणि पर्टिक्युलर अँगलला माझा ग्राफ असं येतोय. आणि दिस ग्राफ इज एक्झॅक्टली सेम ॲज कन्स्ट्रक्टिव्ह ऑर डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स इन वेव्ह ऑप्टिक्स. आणि त्या चॅप्टरमध्ये आपण स्टडी काय केला माहिती का, लाईट ॲज अ वेव्ह. मग या चॅप्टरमध्ये जर मला हा ग्राफ मिळत असेल तर मी काय म्हणणार आहे, हा जो एक्सपेरिमेंट झाला आहे त्या एक्सपेरिमेंटमध्ये जो इलेक्ट्रॉन बाहेर पडला आहे तो कसा आहे, ॲज अ वेव्ह. हेच कन्क्लुजन आहे, हे थेरीमध्ये दिलं पुस्तकात तुमच्या. आणि दिस इज कॉल्ड अ डेव्हिड जर्मन एक्सपेरिमेंट. की इलेक्ट्रॉन आलाय, तो डिफ्लेक्ट झाला, तो मोशनमध्ये आहे, मग मोशनमधला इलेक्ट्रॉन हा पार्टिकल आहे की वेव्ह आहे. त्या एक्सपेरिमेंटली मला काय कळलं की दिस इज वेव्ह.
का वेव्ह आहे तर हा ग्राफ मिळाला मला आणि दिस कॉल्ड एज रेडियल ग्राफ. रेडियल ग्राफ म्हणजे काय अँगलचं मेजरमेंट, अँगल आणि व्होल्टेजचं मेजरमेंट, दॅट टर्म इज कॉल्ड एज रेडियल ग्राफ. आणि रेडियल ग्राफमध्ये हा जो ग्राफ मिळाला आहे तो सेम कशासारखा आहे वेव्ह ऑप्टिक्स सारखा आहे. सो दिस एक्सपेरिमेंट प्रूव्ज दॅट लाईट इज अ वेव्ह. आणि 1 2 3 टर्म लक्षात ठेवा हे असलं की किती पुस्तकात दिले बघा. एक्सपेरिमेंटची डायग्राम आहे ना पुस्तकात, त्या पुस्तकाच्या खालीच आहे बघा पहिला पॅराग्राफ की एवढ्या एवढ्या डिग्रीला एवढं एवढं पोटेन्शियल डिफरन्स आहे. त्यामुळे त्यांनी लॅम्बडा काढला आहे, लॅम्बडाची व्हॅल्यू काढली. पण त्याची काही गरज नाही आहे, पण आपलं जस्ट चेक करा लागलंच तर. काय एवढं काय महत्त्वाचं नाही आहे ते. तर पर्टिक्युलर व्होल्टेजला किती डिग्री असेल त्यांनी तेवढं सांगितलं आहे फक्त. दिस इज कॉल्ड अ डेव्हिज अँड जर्मर एक्सपेरिमेंट. काही जास्त बघायला नको, वेळ नको घालवायला. आता पुढचा टॉपिक बघू आपण लास्ट, फोटोसेल, की जो झाला आहे आपला सेमीकंडक्टरमध्ये. फोटोसेल काय आता चॅप्टर आपला कालच झालं आहे, काल. आज फक्त घेतोय मी टाइमपास. 2 टाइमपास टॉपिक आहेत, हा एक्सपेरिमेंट आणि फोटोसेल. फोटोसेलमध्ये काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. आता फोटोसेल काय तुम्हाला माहिती आहे, ते परत सांगायला नको. आता फोटोसेलमध्ये काय असतं ॲक्च्युली, डायोड आहे, पी एन जंक्शन डायोड. फोटोसेल कशाला वापरतो आपण टू कन्वर्ट फोटोसेल लाईट एनर्जी इनटू इलेक्ट्रिकल. लाईट एनर्जी इंटू इलेक्ट्रिकल काय सेटअप आहे. एक पुस्तकात डायग्राम आहे बघा. एक ग्लास घेतली, इथे एक मेटल रॉड आहे, सॉरी मेटलची प्लेट आहे. ही मेटल प्लेट आणि इथे एक दुसरा एक ठेवला मी. असं आहे, असं केलं समजा मी. झालं सेटअप. ॲनोड कॉल्ड कॅथोड. त्याला ई म्हणलं तरी चालेल. इमिटर प्लेट, कलेक्टर प्लेट. इमिटर अँड कलेक्टर. ओके, काय नाही, साधं आहे. फोटोसेल काही सेटअप नाही. काय करायचं माहिती आहे का, एक ग्लासचा हे घ्या, सिलेंड्रिकल चेंबर किंवा सिलेंड्रिकल बॉक्स घ्या, ग्लासचा ग्लास घ्या. एक ग्लास घेतलं तुम्ही, ग्लासमध्ये 1 2 रॉड घ्या. पहिलं काय इमिटर आणि दुसरा हे कलेक्टर. आता जो इमिट करतोय तो कॅथोड, घेतोय तो ॲनोड. सिम्पल आहे. आणि खाली सिरीजमध्ये काय लावले बॅटरी अँड रेझिस्टन्स, व्होल्टेज अँड रेझिस्टन्स. करायचं आहे काय की ही जी मेटलची प्लेट आहे त्या मेटलच्या प्लेटवरती मी लाईट टाकणार. लाईट आली काय होणार, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. लाईट आली की इलेक्ट्रॉनला एनर्जी मिळणार. एनर्जी मिळाली की इलेक्ट्रॉन शेलमधनं बाहेर येणार. आणि एकदा का शेलमधनं बाहेर आला की इलेक्ट्रॉन इथे येणार बघा हवेमध्ये. आता इलेक्ट्रॉन काय निगेटिव्ह, ॲनोड काय पॉझिटिव्ह. मग सगळे इलेक्ट्रॉन ॲनोडला काय होणार, अट्रॅक्ट होणार. अट्रॅक्ट झाले की सगळे खाली जाणार. खाली झाले की रेजिस्टन्स काय करणार, त्याला रेजिस्ट करणार. एनर्जी कमी होणार. बॅटरी काय देणार, एनर्जी. परत ते जाणार, परत वरून लाईट येणार, परत इलेक्ट्रॉन बाहेर. कंटिन्युअस फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स ड्यू टू इमिशन ऑफ लाईट ऑन दी इमिटर प्लेट, अँड दॅट थिंग इज कॉल्ड एज फोटोसेल. काय थिअरी लिहायची गरज आहे का. फोटोसेल इज अ डिव्हाइस विच कन्वर्ट light energy into electrical energy. The experimental setup consists of a cylindrical chamber in which there is 2 rods. One is emitter and other is collector. On emitter we incident the UV radiation. When the UV radiation is incident on the plate, the electrons absorb the energy and it release kiwa it comes from last shell. And when it comes from the last shell, then in front of them there is a metal plate which is known as anode and which is positively charged. Due to oppositely charges, they attract each other, and after some time there is flow of electric current. एवढं द्यायचं पेपरमध्ये. That is called as photocell. लाईटला इलेक्ट्रिकलमध्ये कन्वर्ट करतो. दॅट थिंग इज कॉल्ड एज फोटोसेल. झालं, चॅप्टर संपला आपला. हे लिहून घे, पुस्तकात वाचा, दिले त्यांनी. काही एवढं महत्त्वाचं नाही आहे ते पुस्तकातलं. आता जरा 2 टर्म जर आपण स्टडी करणार आहे अजून, जे विच इज इम्पॉर्टंट फॉर न्यूमरिकल्स MCQ आणि पेपरला येतात क्वेश्चन फॉर MCQ. वहीमध्ये लिहून घ्या बरं का. फॉर MCQ फॉर्म्युले 2 महत्त्वाचं आहे जरा MCQला. फॉर्म्युले 2 जरा ते महत्त्वाचे आहेत जरा, फक्त बघा काय बघा.
इंटेन्सिटी ऑफ लाईट लिहून द्या वहीमध्ये. इंटेन्सिटी ऑफ लाईट आय इज इक्वल फॉर्म्युला आहे एनर्जी एरिया टाईम. काय बघा, एक पर्टिक्युलर मी मेटल प्लेट घेतली, एरिया किती आहे ए, आणि त्याच्यावरती लाईट आली, टाईम किती आहे 2 सेकंड. मी काय म्हणते बघा, एरिया जर 2 मीटर स्क्वेअर असेल, टाईम जर 2 सेकंड असेल, तर जेवढी लाईट येते त्याच्यावरती त्याला मी काय म्हणणार इंटेन्सिटी. एनर्जी इन्सिडंट पर युनिट एरिया पर युनिट टाईम इज कॉल्ड एज इंटेन्सिटी ऑफ लाईट. लाईटची तीव्रता किती आहे. मी काय म्हणणार, मी 2 प्लेट घेतले, आता मला चेक करायचं आहे ना की कोणाची इंटेन्सिटी जास्त आहे. तर त्याच एरियावरती तेवढ्याच टाईममध्ये जो बल्ब जास्त लाईट टाकत असेल, जास्त एनर्जी देत असेल, तर मी काय म्हणणार इंटेन्सिटी काय हायर आहे. मग इंटेन्सिटीचा एक फॉर्म्युला आहे एनर्जी पर युनिट टाईम पर युनिट एरिया. सेम फॉर्म्युला आपण कुठं बघितला आहे माहिती आहे का, कायनेटिक थिअरी ऑफ गॅस अँड रेडिएशनमध्ये. एनर्जी रेडिएटेड पर युनिट एरिया पर युनिट टाईम आठवते का, एक फॉर्म्युला आहे बघा, कायनेटिक थिअरी ऑफ गॅस अँड रेडिएशन. झालं आपलं, त्यात बघा तुम्ही, तर एक इंटेन्सिटीचा फॉर्म्युला आहे एनर्जी पर युनिट टाईम पर युनिट एरिया. ओके, ह्याला इक्वेशन नंबर 1 करतो मी, काय प्रॉब्लेम नाही आहे, किंवा नाही केलं तरी चालेल. झालं किंवा असंच ठेवा. आता काय करा माहिती आहे का, आता एनर्जीचा एक फॉर्म्युला आहे, बट पॉवरचा फॉर्म्युला काय, वर्क डन अपॉन टाईम. वर्क डन्स काय, एनर्जी अपॉन टाईम. वर्क डन कशात कन्वर्ट होतं एनर्जीमध्ये. देअरफॉर मी काय म्हणणार इंटेन्सिटी इज इक्वल, ही टर्म काय आली, सॉरी ही टर्म काय आली, पॉवर. पॉवर अपॉन एरिया, इक्वेशन नंबर 1 खाल्ल्या. नाऊ इंटेन्सिटीचा फॉर्म्युला काय आपला, एनर्जी एरिया टाईम. बट एनर्जीचा एक फॉर्म्युला आहे एच टाइम्स म्यू, आठवते ना. देअरफॉर आय इज इक्वल टू एच टाइम्स म्यू डिवाइड बाय ए इंटू टी मल्टिप्लाय बाय एन. खाल्ल्या, वेअर कॅपिटल एन इज कॉल्ड एज टोटल नंबर ऑफ photons and n is equal to capital N upon T is equal to number of photons per second. काय म्हणलंय मी, काय केलं नक्की, काही केलं नाही, खेळत बसलोय. इंटेन्सिटीचा हा फॉर्म्युला आहे, एनर्जी अपॉन टाईम काय पॉवर. मी इक्वेशन नंबर 1 केलं. आता हाच फॉर्म्युला मी इथं घेतला आहे, आणि मी काय म्हणतो एनर्जीचा एक फॉर्म्युला आहे एच टाइम्स म्यू, तो इथं पुट केला. पण एन काय टोटल, नीट बघा. ॲक्च्युली एनर्जीचा फॉर्म्युला काय माहिती का, एच टाइम्स म्यू आहे. अरे पण वरून किती लाईट येते, समजा वरून एक इलेक्ट्रॉन आला एकच, तर फॉर्म्युला काय येणार एच म्यू. वरून 2 इलेक्ट्रॉन आले तर मी काय म्हणणार 2 टाइम्स एच म्यू. न्यूमरिकलला आपण एच यूज करतो, आपण तसं नाही करत. इलेक्ट्रॉन किती आले आपल्याला काय माहिती, जेव्हा आपण लाईट येते वरून सनलाईट तेव्हा आपल्याला माहितीच नाही इलेक्ट्रॉन्स किती आहेत, त्यामुळे आपण फॉर्म्युला काय घेतो एच टाइम्स म्यू. पण माझं कोण म्हणलं की एच टाइम्स म्यू हा कोणाचा फॉर्म्युला आहे, तर मी काय म्हणेल एका इलेक्ट्रॉनचा फॉर्म्युला येतो एच टाइम्स म्यू. मग एका इलेक्ट्रॉनचा जर असेल तर जेवढे इलेक्ट्रॉन्स येतील त्याला मल्टिप्लाय करा. मग हे काय ॲक्च्युली कॅपिटल एन टोटल नंबर ऑफ फोटॉन्स वरून आलेले. मग स्मॉल एन काय टोटल नंबर ऑफ फोटॉन्स पर युनिट टाईम. दिस इज सेम लाईक मॅग्नेटिझम. बीचा फॉर्म्युला माहिती आहे ना, सेंटरला म्यू नॉट एन आय टोटल नंबर ऑफ टर्न्स पर युनिट लेंथ स्मॉल एन इज इक्वल टू कॅपिटल एन अपॉन एल. सेम लाईक दिसेल इथं. म्हणजे एका पर्टिक्युलर लेंथमध्ये किती आहे ते काढण्यासाठी स्मॉल एन घेतलं आहे. मग देअरफॉर ह्याला इक्वेशन नंबर 2 करा. मग इथं पण इंटेन्सिटी इथं पण इंटेन्सिटी. देअरफॉर मी काय म्हणणार पॉवर अपॉन एरिया इज इक्वल टू कॅपिटल एन एच म्यू देअर अपॉन एरिया इंटू टाईम. झालं. ह्याला एरिया काय होणार कॅन्सल. सो पॉवर इज इक्वल टू एन एच म्यू डिवाइड बाय टाईम. आलं का बघा. कॅपिटल एन कॅपिटल एच म्यू कॅपिटल एन झालं. हा लिहिलं तरी चालेल फॉर्म्युला किंवा ऑर. मी काय म्हणतो पॉवर इज इक्वल टू कॅपिटल एन काय स्मॉल एन इंटू टी स्मॉल एन इंटू टी एच म्यू अपॉन टी. टीला टी काय होणार कॅन्सल. स्मॉल एन इज इक्वल टू फॉर्म्युला काय आला पी अपॉन एच टाइम्स म्यू. हा फॉर्म्युला हा 5 स्टार करा फॉर्म्युला. लिनियर मोमेंटम
अपॉन एच म्यू आणि एक फॉर्म्युला आहे व्ही इज इक्वल टू एन टाइम्स लॅम्बडा. मग एन काय येणार व्ही बाय लॅम्बडा. देअरफॉर एन इज इक्वल टू पी फ्रिक्वेन्सी काय आहे व्ही बाय लॅम्बडा पी इंटू लॅम्बडा अपॉन एच टाइम्स सी. हा ह्याला बॉक्स करा आणि ह्याला स्टार करा 5 स्टार. हे नको करू ह्याला नको करू केलं तरी चालेल का एकच आहे दोन्ही झालं. बऱ्याच वेळा नीटला किंवा तुमच्या MCQच्या पुस्तकात क्वेश्चन असतो कॅल्क्युलेट नंबर ऑफ फोटॉन्स इमिटेड बाय द लाईट. लिहून घ्या फॉर MCQ फॉर JEE नीट इम्पॉर्टंट आहे. हा फॉर्म्युला पुस्तकात नाही आहे पण कधी कधी JEEला नीटला येतो क्वेश्चन. कॅल्क्युलेट नंबर ऑफ फोटॉन्स पर सेकंड किती काढायचे. काय काय देणार ते पॉवर देणार वेव्हलेंथ देणार प्लँक्स कॉन्स्टंट तर माहिती आहे स्पीड ऑफ लाईट पण तुम्हाला माहिती आहे पॉवर देणार लॅम्बडा देणार आणि कॅल्क्युलेट एन. तुम्हाला कळतच नाही लवकर. चॅप्टर कुठला आणि कुठल्या चॅप्टरमधला फॉर्म्युला आहे युनिक फॉर्म्युला आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला सापडेल MCQमध्ये. तर ह्या टॉपिकमधून मला काय कळलं की पॉवरचा फॉर्म्युला मिळाला ह्याला पण सांगा 3 स्टार आणि मला नंबर ऑफ फोटॉनचा फॉर्म्युला मिळाला. काढायचं आहे काय मला फॉर्म्युला फॉर्म्युला फॉर इथं लिहा फॉर्म्युला फॉर number of photons and power. लिहून घ्या की नंबर ऑफ फोटॉन्स आणि पॉवरचा एक फॉर्म्युला सोपं आहे काही नाही आहे. मला सांगा इंटेन्सिटीचा फॉर्म्युला काय एनर्जी अपॉन एरिया इंटू टाईम. एनर्जी अपॉन टाईम काय पॉवर अपॉन एरिया इक्वेशन नंबर 1. हे इक्वेशन खाली लिहा. एनर्जी काय एच टाइम्स म्यू. जेवढे फोटॉन्स असतील तेवढे एनर्जी असणार कॅपिटल एन एच म्यू अपॉन 80 झालं. आता मी काय म्हणलं स्मॉल एन टोटल फोटॉन्स पर सेकंड स्मॉल एल सेम लाईक मॅग्नेटिझम झालं. मग हे फक्त इक्वल करा LHS एरिया कॅन्सल होईल. पॉवर किती आला एवढा आला. मग एन काय एन इंटू टी टीला टी कॅन्सल. मग पॉवरचा फॉर्म्युला काय हा कॅपिटल एनमध्ये स्मॉल एनमध्ये असेल पॉवरचा NH म्यू किंवा मी काय म्हणेल पॉवरचा फॉर्म्युला काय म्यूला लिहा सी बाय लॅम्बडा झालं. मग हे फॉर्म्युला लक्षात ठेवा हा लक्षात ठेवा हा लक्षात ठेवा. लिनियर मोमेंटम पॉवर येते पॉवर वेवलेंथ एच आणि सी लिहा वेअर चूक चाल तुम्ही परत नाही तर वेअर पी इज कॉल्ड एज पॉवर लॅम्बडा वेवलेंथ खालचं तुम्हाला माहिती आहे एच काय प्लँक्स कॉन्स्टंट सी काय स्पीड ऑफ लाईट. चूक चाल परत झालं लिहून घ्या बोर्डवरचं. अजून एक टॉपिक आहे रेडिएशन पॉवर आणि रेडिएशन प्रेशर. ते लिहून घ्या सगळं वहीमध्ये सगळं लिहून घ्या स्टार करायला MCQ लागणार आहे आपल्याला. पुढे घ्या रेडिएशन प्रेशर रेडिएशन फोर्स अँड प्रेशर. काय बघा रेडिएशन फोर्स अँड प्रेशर. एक वॉल आहे आणि लाईट आली. मला सांगा लिनियर मोमेंटम काय फॉर्म्युला काय एच अपॉन लॅम्बडा 1 आठवते ना. वॉलवरती जर मी लाईट टाकली तर लाईट अशी जाणार ना. मग रिलेशनशिप काय डी ब्रोगली हायपोथेसिस लिनियर मोमेंटम इज इक्वल टू प्लँक्स कॉन्स्टंट अपॉन वेवलेंथ. आता लाईट आली आणि परत माघारी गेली अशी गेली आता परत अशी आली लाईट या डायरेक्शनला. मग लिनियर मोमेंटम काय असणार आहे P2 मायनस एच अपॉन लॅम्बडा 2. सॉरी लॅम्बडा नका चेंज करू लॅम्बडा सेमच राहणार आहे आपलं. P2 P1 काय आहे P2 काय एच अपॉन लॅम्बडा आणि मायनस एच अपॉन लॅम्बडा. फक्त डायरेक्शन चेंज झाली ना त्यामुळे मायनस केलं आहे मी बाकी नाही आहे काय. मला काढायचं आहे काय फोर्स आणि प्रेशर काढायचं आहे. मी क्वेश्चन काय असतो माहिती का की एका वॉलवरती मी लाईट इन्सिडेंट केली तर लाईट जाताना त्याच्यामध्ये लिनियर मोमेंटम किती असणार आहे एच अपॉन लॅम्बडा 1 लॅम्बडा फक्त. माघारी येताना एच अपॉन लॅम्बडा फक्त माघारी येताना डायरेक्शन उलटी आहे त्यामुळे मी काय केलं मायनस. मग मला एक सांगा देअरफॉर मी काय म्हणेल देअरफॉर चेंज इन लिनियर मोमेंटम डेल्टा P इज इक्वल टू P2 मायनस P1. P2 किती आहे मायनस एच अपॉन लॅम्बडा मायनस आणि हे किती आहे एच बाय लॅम्बडा. मी किती येणार मायनस 2H अपॉन लॅम्बडा डेल्टा P. मग मला फक्त मॅग्नेट्यूड पाहिजे देअरफॉर मॅग्नेट्यूड ऑफ डेल्टा P इज इक्वल टू किती असणार आहे 2H अपॉन लॅम्बडा. चेंज इन लिनियर मोमेंटम हा पण क्वेश्चन असतो MCQला. कॅल्क्युलेट चेंज इन लिनियर मोमेंटम
2h अपॉन लॅमडा खाल्ल्या फॉर n फोटॉन्स. मी काय म्हणणार डेल्टा पीचं मॅग्निट्यूड इज इक्वल टू 2 कॅपिटल NH अपॉन लॅमडा. बऱ्याच वेळा क्वेश्चन होतो MCQला, बऱ्याच वेळा क्वेश्चन असतो MCQला. हां, की लाईट आली तर चेंज इन लिनियर मोमेंटम काढा 2NH अपॉन लॅमडा. आता आम्हाला फोर्स काढायचा आहे, तर मग कसं काढणार फोर्स? हाऊ टू फाइंड फोर्स विथ द हेल्प ऑफ, ह्याला पण बॉक्स करा, हाऊ टू फाइंड फोर्स विथ द हेल्प ऑफ लिनियर मोमेंटम. तर खाल्ल्या अकॉर्डिंग टू न्यूटन बाबा, अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ. काय F इक्वल टू एम नाही ना बाबा ना, F इक्वल टू एम नाही आहे. पहिला फॉर्म्युला काय आपला लिनियर मोमेंटम, मी सांगितलं तुम्हाला लिनियर मोमेंटमचा फॉर्म्युला एक्सटर्नल फोर्स इज इक्वल टू चेंज इन लिनियर मोमेंटम अपॉन चेंज इन टाइम. हा फॉर्म्युला आहे. आणि ह्याला सॉल्व्ह केल्यानंतर काय येणार आहे F इक्वल टू एम आहे. मी काय म्हणणार चेंज इन लिनियर मोमेंटम किती आहे 2 कॅपिटल NH अपॉन लॅमडा आणि खाली डेल्टा टी आहे इज इक्वल टू F. बघा आलं का बघा 2 हे झालं खाल्ल्या. बट मला एक फॉर्म्युला माहिती आहे N इज इक्वल टू कॅपिटल N अपॉन डेल्टा टी टोटल फोटॉन्स पर सेकंड. देअरफॉर F इज इक्वल टू किती येणार आहे N च्या जागी हे पुट करा 2 स्मॉल n डेल्टा टी H अपॉन लॅमडा डेल्टा टी. ह्याला हे काय होणार फोर्स इज इक्वल टू 2NH अपॉन लॅमडा 2NH अपॉन लॅमडा झालं. हे ठीक आहे खाल्ल्या. परतल्या बट मागाशी एक फॉर्म्युला दिला आपण एनचा P लॅमडा अपॉन HC. हाच लिहितो ना मागाशी फॉर्म्युला P लॅमडा अपॉन HC. मागचा नाही फॉर्म्युला प्रिव्हियस फॉर्म्युला नंबर ऑफ फोटॉनचा पॉवर लॅमडा HC झालं प्रिव्हियस लेक्चरमधलं. मग तो ह्यात पुट करा पुट इन अबोव इक्वेशन. हे सगळे फॉर्म्युलाच झाले. देअरफॉर मी काय म्हणणार F इज इक्वल टू 2 टाइम्स थांबा एक मिनिट 2H बाय लॅमडा इथल्या 2H बाय लॅमडा इंटू एनची व्हॅल्यू किती आहे एनची व्हॅल्यू स्मॉल एन हवा P लॅमडा HC. मग H काय होणार कॅन्सल लॅमडा कॅन्सल. सो फोर्स इज इक्वल टू 2P बाय C. ह्याला बॉक्स करा ह्याला स्टार करा 5 स्टार. एक्सटर्नल फोर्स इज इक्वल टू 2 टाइम्स हे P पॉवर P फॉर पॉवर इथल्या वेअर तुमचं गण चाल तुम्ही वेअर P इज इक्वल टू पॉवर नॉट लिनियर मोमेंटम. नीट बघा पुढे काय म्हणतोय मी. हे काय लिनियर मोमेंटम, हे लिनियर मोमेंटम आहे. इथपर्यंत आला. इथं काय म्हणलं मी बेटे N इज इक्वल टू P लॅमडा अपॉन HC. पण P काय आहे क्या है भाई P पॉवर आहे लिनियर मोमेंटम नाही आहे. लिनियर मोमेंटम समजलं आपलं तर P पॉवर आहे ते लिहून घ्या फॉर्म्युला. एक्सटर्नल फोर्स इज इक्वल टू 2 टाइम्स P अपॉन C 2 इंटू लिनियर मोमेंटम अपॉन स्पीड ऑफ लाईट. पेपरला आलं तर मग मी काय म्हणणार देअरफॉर प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. प्रेशरचा P फोर्स किती आहे हा 2P बाय C अपॉन एरिया. Pला P करचाल कॅन्सल बाळा हा P काय आहे पॉवर आहे हा P प्रेशर आहे चुकून करचाल कॅन्सल. मग हे आलं देअरफॉर 2P अपॉन AC. P काय पॉवर आहे ना 2P अपॉन AC. आणि इंटेन्सिटीचा एक फॉर्म्युला मागाशी बघितला आपण इंटेन्सिटी एनर्जी अपॉन एरिया. इथले बट इंटेन्सिटी इज इक्वल टू पॉवर अपॉन एरिया ब्रॅकेटमध्ये लिहा. इंटेन्सिटी पॉवरचा फॉर्म्युला काय आहे वर्क डन अपॉन टाईम. वर्क डन काय एनर्जी अपॉन टाईम इंटू एरिया काय इंटेन्सिटी. मग इंटेन्सिटी काय 2 टाइम्स IC. हे आपले 3 फॉर्म्युला आले आत्ताच्या लेक्चरमध्ये आपण किती फॉर्म्युला काढले 3 काढले. नंबर ऑफ फोटॉनचा फॉर्म्युला मागच्या ह्याच्या आधीचा फॉर्म्युला नंबर ऑफ फोटॉन्स फोर्सचा
आणि ह्यात काय काढलं आपण, सॉरी, नंबर ऑफ फोटॉन्स आणि पॉवरचा काढलेला. आत्ता काय काढलं आपण, चेंज इन लिनियर मोमेंटम, एक्सटर्नल फोर्स 2p/c आणि इंटेन्सिटी ऑफ प्रेशरचा फॉर्म्युला 2I/c. ते दोन फॉर्म्युला महत्त्वाचे जरा MCQसाठी, आणि ते मगाचं नंबर ऑफ फोटॉन्स इमिटेड. आता काही करा, हे लक्षात ठेवा, ऑप्शन नाही आपल्याला, म्हणजे जास्त क्वेश्चन नाही त्याच्यावरती आहेत. मेन फॉर्म्युला कुठले आहेत आपले, वर्क फंक्शन, आइन्स्टाईन इक्वेशन, मेन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, ते मेन फॉर्म्युले आपले 3 फॉर्म्युले. हे आपले एक्सटर्नल, चुकून आला क्वेश्चन हार्ड लेवलला तर ह्याच्यावरती येईल, हे टॉपिक करत नाहीत ना मुलं. फॉर्म्युला जर लक्षात ठेवा, तिथे लिहून घ्या, पी काय आहे, ह्यात पी काय आहे, सगळा राडा होईल तुमचा, सगळा राडा होईल. नीट लिहून घ्या. हे थोडं कॉम्प्लिकेटेड आहे समजायला रिव्हिजनला, पण टर्म्स माहीत पाहिजेत कशाला काय म्हणतात ते. चेंज इन लिनियर मोमेंटम, परत न्यूटनचा फॉर्म्युला, त्यावर फोर्स काढला. एक लॉजिक लक्षात ठेवा ना, कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. काढायचं आहे आपल्याला रेडिएशन फोर्स अँड प्रेशर. फोर्स कसा काढतो आपण, F = ma. ma तर वापरत नाही मी. पहिला लॉ, चेंज इन लिनियर मोमेंटम आपण चेंज इन टाइम. मग मी काय म्हणणार, स्टार्टिंगला जी लिनियर मोमेंटम आहे ती किती आहे, h/λ. मागे आली ती किती आहे, -h/λ. मला काढायचा आहे फोर्स. फोर्स जर काढायचा असेल तर मला काय काढावं लागेल, चेंज इन लिनियर मोमेंटम. मी P1 घेतो, P2 घेतो, आणि दोघांमधला काय घेतो मी, चेंज घेतो. चेंज आला की फक्त मॅग्निट्यूड घेणार मी. आता मॅग्निट्यूड घेतलं की मी काय केलं, कॅपिटल N ने मल्टिप्लाय केले. का, टोटल फोटॉन्स झालं. मग ह्यात मल्टिप्लाय करा, हे टाका. आता मला फॉर्म्युला जर ॲडव्हान्स करायचा आहे, मी काय म्हणणार, कॅपिटल N काय, n × Δt. ह्यात पुट केलं, Δt झालं कॅन्सल, 2nh/λ खतम. पण मी काय म्हणणार, n = हा मागचा फॉर्म्युला, त्यात पुट करा, सोडवा, हे आला फॉर्म्युला, झालं. आणि प्रेशर काढायचं आहे, फोर्स अपॉन एरिया. पाठ करायची गरजच नाही आहे. कॉन्सेप्ट फील इथून बघा, इथून दिल से देखो, दिल से. पिक्चर कसं इथनं बघतं, पिक्चर कुठलाही पिक्चर, DDLJ, शाहरुख आला की कसं तुम्हाला कसं तरी होतं, शाहरुख आला की तसं फिजिक्स आला की तुम्हाला कसं तरी व्हायला पाहिजे, म्हणजे व्हायलाच पाहिजे. रेडिएशन फोर्स काढायचं आहे, मग लिनियर मोमेंटम आपण चेंज इन टाईम, खतम, संपलं की. मग लिनियर मोमेंटम काढा, पुट करा, झालं. आणि प्रेशरचा फॉर्म्युला काय, फोर्स अपॉन एरिया, झालं. ते 3 फॉर्म्युला लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट फॉर न्यूमरिकल पर्पज. ऑप्शन नाही आहे बघा, ऑप्शन नाही आहे, लक्षात ठेवावं लागेल. तर आता न्यूमरिकल स्टार्ट करूयात आपण. जास्त नाही आहेत बरं का न्यूमरिकल, साधे फॉर्म्युला बेस्ड, लगेच होतील आपले. 2 लेक्चरमध्ये खतम. हे लेक्चर आणि पुढचं लेक्चर, चॅप्टर खतम. 3च फॉर्म्युले आहेत ना, विचारून काय विचारणार त्याच्यावरती, ते त्यामुळे होऊन जाईल आपलं. सगळ्यात मेन फॉर्म्युला कुठला आहे माहिती का, डी ब्रोगली हायपोथेसिस. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ते, त्याच्यावरती क्वेश्चन असतो दरवर्षी. पुढे जाऊया आता. अ मेटल हुज, न्यूमरिकल पहिलं बरं का, अ मेटल हुज वर्क फंक्शन इज 4.2 इलेक्ट्रॉन वोल्ट is radiated by radiation whose wavelength is 200 angstrom. Find maximum kinetic energy of emitted photon. बघा, गिवन लिहून घ्या. चॅप्टरमध्ये 3च फॉर्म्युले आहेत, वर्क फंक्शन, कायनेटिक एनर्जीचा, आणि दुसरा कुठला आहे, डी ब्रोगली हायपोथेसिस. डी ब्रोगली हायपोथेसिस नाही आहे, सोपं आहे, काही अवघड नाही आहे. मला सांगतो बघा, वर्क फंक्शनचा फॉर्म्युला काय, वर्क फंक्शनचा h × थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम, आलेली एनर्जी एवढी आहे वरून, आणि वर्क फंक्शनला किती लागली, h × μλ, खतम, झालं. आणि कायनेटिक एनर्जीचा अजून एक फॉर्म्युला आहे, E × V0. 3च फॉर्म्युले. आलेला इलेक्ट्रॉन ह्या पोटेन्शियलने स्टॉप होणार आहे, आलेला इलेक्ट्रॉन ह्या कायनेटिक एनर्जीने फ्लो होणार आहे, आलेली एनर्जी मायनस दिस एनर्जी, आणि हा वर्क फंक्शन आहे, झालं. 3च फॉर्म्युले. आणि डी ब्रोगली हायपोथेसिस आहे, λ = h/p, खतम, झालं. पीला लिहायचं आहे h/mv, झालं. मग ते फक्त पुट करा व्हॅल्यूज, कायनेटिक एनर्जीमध्ये आणि मासमध्ये. 3च फॉर्म्युले, दुसरं काहीच करायचं नाही अख्ख्या चॅप्टरमध्ये. बघा मग किती येईल, काय करायचं, काय आधी लिहून घ्या. अ मेटल हुज वर्क फंक्शन दिले त्यांनी, φ0.
किती आहे 4.2 इलेक्ट्रॉन व्होल्ट. आता इलेक्ट्रॉन व्होल्ट लिहून घ्या. 1 इलेक्ट्रॉन व्होल्टची व्हॅल्यू किती आहे 1.6 10⁻⁻19 व्होल्ट ही ॲक्च्युली व्हॅल्यू आहे. सॉरी जूलमध्ये करायचं असेल तर इलेक्ट्रॉन व्होल्टचं जूलमध्ये मल्टिप्लाय डिवाइड लिहून घ्या. 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट म्हणजे एवढी एनर्जी. एका इलेक्ट्रॉनला 1 व्होल्टने जर ॲक्सलरेट करायचं असेल तर जेवढी एनर्जी लागणार आहे तेवढ्याला काय म्हणणार इलेक्ट्रॉन व्होल्ट. मग इलेक्ट्रॉन व्होल्ट म्हणजे किती जूल. आता एका इलेक्ट्रॉनचा चार्ज किती आहे 1.6 × 10⁻⁻19 एका व्होल्टने करायचं आहे ना × 1 मग एवढं रिलेशन आहे. मग इलेक्ट्रॉन व्होल्टचं जर जूलमध्ये जायचं असेल तर मल्टिप्लाय करा ना. इथं म्हणा खाली जूल बरोबर किती आहे वर्क फंक्शन 6.72 10⁻⁻19 जूल इज कॉल्ड एज वर्क फंक्शन. 6.72 × 10⁻⁻19 जूल. अजून काय दिलंय वेवलेंथ दिली लॅम्बडा 2000 एमस्ट्रॉंग. लॅम्बडा किती आहे ना 10⁻⁻10 मीटरमध्ये. सगळे एस आयमध्ये करा. फाइंड मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी मॅक्सिममचा फॉर्म्युला काय वरून किती आली एच म्यू आणि कॅन्सल किती झाली एच म्यू नॉट. वरून एवढी आली आणि एवढी कॅन्सल झाली. पण हे किती आहे वर्क फंक्शन दिलं त्यांनी किती आहे 6.72. आता ह्याला कन्वर्ट करावं लागेल. वरून आलेली फ्रिक्वेन्सी माहिती आहे का मला नाही माहीत. मग ह्याला कन्वर्ट करा C/λ -5 आता सगळं माहिती आहे. एच किती आहे 6.63 10⁻⁻34 स्पीड ऑफ लाईट 3 × 10⁸ डिवाइड बाय लॅम्बडा किती आहे 2000 × 10⁻10 मायनस वर्क फंक्शन किती आहे 6.72 10⁻⁻19 करा सॉल्व इट. आन्सर येईल 3.225 × 10⁻⁻19 3.225 10⁻⁻19 जूल. और अजून एक आन्सर आहे 2.015 इलेक्ट्रॉन व्होल्ट. हे लिहून घ्या सगळ्यात बऱ्याच जणांना माहीत नाही आहे कन्व्हर्जन. इलेक्ट्रॉन व्होल्ट ॲक्च्युली एनर्जी आहे. एका इलेक्ट्रॉनला 1 व्होल्टने जर ॲक्सलरेट करायचं असेल तर जेवढी मी एनर्जी देणार आहे दॅट एनर्जी इज कॉल्ड एज इलेक्ट्रॉन व्होल्ट. मग इलेक्ट्रॉन व्होल्टला जूलमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर एवढ्या टर्मने मल्टिप्लाय करा आणि इथून इकडे जायचं असेल तर काय करा डिवाइड करा. कधी इक्वेशन आला नाही ह्या चॅप्टरमध्ये तर सगळ्या एस आयमध्ये कन्वर्ट करा. इलेक्ट्रॉन व्होल्टला जूलमध्ये वेवलेंथ ॲमस्ट्रॉंगमध्ये मल्टिप्लाय बाय 10⁻⁻10 म्हणजे 2 × 10⁻⁷. हे साधं कॅल्क्युलेशन करा. एचची व्हॅल्यू 10⁻34 स्पीड ऑफ लाईट लॅम्बडा आणि ही व्हॅल्यू एवढं आलं की याला जर तुम्ही डिवाइड केलं किती 1.6 × 10⁻⁻19 ने तुमचा आन्सर काय येणार इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये. खतम. हे तर सगळी गेम आहे. आलेली एनर्जी एच म्यू आहे. म्यू माहिती आहे का नाही माहीत. माहीत नाही त्यामुळे कन्वर्ट केलं C/λ मध्ये. आणि वर्क फंक्शन किती आहे माहिती आहे मला अख्खं 4.2 ते पुट केली व्हॅल्यू झालं. एवढंच करायचं बाकी काय करायचं नाही. 3 फॉर्म्युला माहीत असते ना जिंकलं मग तुम्ही कायच करायचं नाही बाकी. मग आलं का बघा एवढं. आलं का बघा समजलं का बघा एवढं एक्झाम्पल काय ना कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला इझी आहे काय अवघड नाही आहे. हे लिहून घ्या सगळं वहीमध्ये. पहिलं एक एक्झाम्पल चालते. मग काय करू पुढचे एक्झाम्पल नेक्स्ट लेक्चरला बघू आपण. नेक्स्ट लेक्चरला संपर्क चॅप्टर आपला नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करायचं पुढचे. चला.